तर गाववाल्यानो असं म्हणतं की कोकणात अभिनय पेरूचा लागला नाही, तो घराघरात उगवता. देव जन्माक घालताना प्रत्येकाक एक कला दिवूनच पाठवता, पण त्याची कला ज्याची त्यांनी ओळखाक होई असता. असोच एक कलाकार आपल्या कोकणात जन्माक गेलो आणि त्यांनी त्याची कला नुसती ओळखाक नाही तर त्या कलेचो झेंडो अटके पार रोवल्या. बरोबर ओळखल्यात, मी आपले सगळ्यांचे लाडके मालवणी हृदय सम्राट बाबूंजीबद्दलच बोलते. त्यांचा जन्म, त्यांची नाटका इतक्याच काय तर त्यांचो एकूण एक डायलॉग प्रत्येक मालवणी माणसाक तोंडपाठ असा. रेवंडी व्हाया मुंबई, मुंबई व्हाया रंगभूमी असा करत करत ते फक्त कोकणातच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक लोकांच्या रसिकजनांच्या हृदयावरचे सम्राट झाले. कसलोही पाठिंबो नसताना प्रामाणिकपणा, मेहनत, रेवंडीच्या भद्रकालीची कृपा आणि मायबोली मालवणीवरचा त्यांचा जीवापाड असलेला प्रेम, फक्त ह्याच्यामुळेच ते मालवणी नटसम्राट बनले. भजनाचो पाठचो धरकरी तो मालवणी नटसम्राट. ह्यो हजारो मैलाचो प्रवास सोपो कसो असतात सांगा. आणि जो माणूस शून्यातनं आपलं अस्तित्व निर्माण करता त्याचा यश ह्या डोळे दिपवणारच असता. ज्या काळात लोका मराठी आणि हिंदीची दिवाणी होती अशा काळात आपल्या मायबोलीतनं म्हणजे मालवणीमधनं सादरीकरण करणं ह्यो योग निव्वळ वेडेपणाच म्हणा गोयो. आणि ह्यो वेडेपणा तोच करू शकता जो आपल्या मायबोलीवर वेड्यासारखं प्रेम करीत असतो. मुंबईच्या बिरडात बंदिस्त असलेली ही मालवणी भाषा फक्त आणि फक्त बाबूजींमुळेच रंगमंचावर इली आणि ती सुद्धा त्यांच्यानी रंगमंचावर आणूक एक हाती सत्ता गाजवल्यानी ह्याच्यात वादच नाही. ती भाषा रंगमंचावर गाजवल्यानी आणि ते इतक्याच करून थांबले नाही, त्यांच्यानी भद्रकाली प्रोडक्शनची स्थापना केली आणि इतिहास रचल्याने. आपल्या ताटातला निरंजन ह्या आपणच पेटक वया, तो दुसरा कोण येऊन पेटवचो नाही, ह्या बाबूजींचं वाक्य. तुमका सांगतोय त्यांच्यानी या लावलेल्या निरंजनाच्या उजेडात आज मालवणी भाषेन 4 पावला पुढे टाकली आहेत. बाबूजींका त्यांच्या भाषेचो नुसतं गर्वच नाही तर माज होतो, माज. माझ्यासमोर भैया येऊ नये, गुजराती येऊ नये नाही तर मारवडी येऊ नये, पण त्याच्यासमोर मी मालवणीमध्येच बोलतले. त्याका समजाने नाही तर नाही समजाने, त्याच्या नशिबाचो तो. अरे ज्या भाषेमुळे आज माका ओळख मिळाली, ज्या भाषेमुळे आज माका मालवणी सम्राट म्हणून लोक ओळखाक लागली, त्या भाषेक जर मी विसरले, मी नाही बोलले तर माझ्यासारखं नतद्रष्ट मीच. माझे 2 अंशी असत, एक म्हणजे माका जन्म देणारी आणि एक मालवणी भाषा जी माका आजपर्यंत जगवलेन ती. काय तो भाषेबद्दलचा अभिमान होतो बाबूजींका. मायझयो ह्या गाळयेक पण एक गोडी लावणारे तेच व्यक्ती होते. तुमका मी पैज लावून सांगतोय, तात्यांची बोलण्याची ढब, दिलखुलास सादरीकरण आणि अफलातून टायमिंग शिकण्यासाठीच त्यावेळचे आघाडीचे नट पण त्यांचा नाटक परत परत बघत असायचे. हसता हसता समोरच्याच्या काळजाक हात घालून आपल्या म्हणणाऱ्याच्या डोक्यात घालणं ह्या तात्यांका बरोबर जमला होता. नाटक म्हणजे फक्त मनोरंजन नाही तर समाज प्रबोधन पण हो वया, ह्या त्यांचा प्रत्येक नाटक बघताना बरोबर समजान येता. बटवृक्षासारख्या अख्ख्या मालवणी जग तुम्ही व्यापून टाकला होता, पण तितकीच तुमची मुळा जमिनीत खोलवर गेली होती. फक्त मोठे नाही तर लहान थोर सगळ्यांका तुम्ही जीव लावल्यात होता. म्हणांतर सगळ्यांका तुम्ही आपलेशे वाटत होता. पण म्हणतात ना, जो सगळ्यांका आवडता तोच देवाक आवडता. आणि देवाक पण बाबूजींचो लाईव्ह अभिनय बघूची इच्छा झाली असतली, म्हणूनच त्यांनी खूप लवकर बाबूजींका आमच्यातनं घेऊन गेले. बाबूजी, तुम्ही गेल्यापासून खऱ्या अर्थाने ही रंगभूमी पोरकी झाली आहे. तुम्ही गेल्यापासून सगळं सावळो गोंधळ चालू झालेलो असा. तो गोप्या खऱ्या अर्थान पोरको झालो हा, कारण तेका तुमच्या स्टाईलमध्ये पडदो उघड म्हणून कोण सांगनाच नाही. ह्या चाकरमान्यांका कोणीतरी कान धरूची गरज असा, कारण त्यांका त्यांचे कान धरून परत गावाकडे वळा म्हणून कोण सांगणार नाही. ह्या मुंबईत पण भैया हातपाय पसरू लागले आहोत. तो बाबलो गावकार नाही तर गावात काय राम लवलो नाही. चामारी टोपी तो बाबलो गुरव आणि आबलो घाडी खूप शेपारल्यात. त्यांका माय झोय म्हणून कोण गाळच घालीत नाही हल्ली. बाबूजीनू, तुम्ही गेल्यापासून ना गावात नाटक बसो कोण पुढाकारच घेत नाही. तात्यानू, मावशीच्यान सांगते, तुमच्या आठवणी अजून डोळ्यात होतात. तुमका एक गजाल सांगतोय. हालीच शिवाजी मंदिरमध्ये आम्ही एक मालवणी प्रोग्राम केलो होतो. दुसऱ्या दिवशी थंय गेलंय तर थंयचे द्वारपाल माका भेटले आणि त्यांच्यानी तुमची आठवण काढल्यानी म्हणागले, खूप वर्षांनी मालवणी काहीतरी माका बघूक मिळाला. आता ना
पहिला जसे बाबूजी नाटकं करत ना तशी आता नाटकात होत नाही अशी खंत पण त्यांच्यानी व्यक्त केलेली आणि खरा सांगतोय त्यांच्यानी पण डोळ्यात तुमच्या आठवणीत पाणी हाडलेली। आत्यानू एक गोष्ट अभिमानानं सांगा, 2 वर्षापूर्वी मागी गणपतीच्या निमित्तान तुम्ही ज्या रंगमंचावरून तुमच्या नाटकाची सुरुवात केलात त्या रेवंडी गावच्या रंगमंचावर सादरीकरण करूची म्हाका संधी गावली। खरा सांगतोय तो आनंद मी शब्दात सांगाक शकले नाही। 2 दिवस मी तुमच्या गावात रवाक होते, थंय देवीच्या दर्शनाक येणारो प्रत्येक जण तुमच्याबद्दल बोला होतो। तुमचं रेवंडी गाव ह्यो कलाकारांचो गाव असं म्हटला तर अतिशयोक्ती ठरायची नाही। प्रत्येक जण थंयचो तुमच्या पावलावर पाऊल ठेवून तुमचो आदर्श घेऊन आज ह्या क्षेत्रात यशस्वी होता। आज एक गोष्ट मी प्रामाणिकपणे मान्य करते, ह्या रंगभूमीवरचा मालवणी बोली भाषेतला उत्कृष्ट असा मैलाचो दगड असलेला वस्त्रहरण नाटक म्हाका आज लाईव्ह बघूची योग इलो नाही, मी बघलंय नाही। पण तुमका मी आज एक आश्वासन दितंय की जा तुम्ही स्वप्न तुम्ही मालवणीसाठी बघलात ता पूर्ण करण्यासाठी मी माझा योगदान दितलंय आणि ह्याच्या पुढे जसा जमा तसा दीत रावतलंय। तर गाववाल्यानो आज 4 एप्रिल मालवणी भाषा दिवस, तर ह्या बाबूजींनी आपल्या बोली भाषेच्या प्रसारासाठी ही जी दिंडीची मूर्तवेळ रोवली त्याचे आपण सगळे वारकरी होऊया, मालवणी गाजवूया, मालवणी मिरवूया आणि त्यांच्यानी रोवलेली ही मालवणीची पताका अशीच उंच उंच फडकत नेऊया। बाबूजींका ह्यापेक्षा मोठी आदरांजली ती काय असतात? तर गाववाल्यानो मालवणी बोलाया आणि मालवणी जगाया। धन्यवाद।